नवो हायवे झालो आणि कणकवलीकरांच्या वाट्याक उड्डाण पुलाच्या रूपान डोकेदुखी इली असा। भाजीवाल्यांसकट सगळ्याच प्रकारची दुकाना, ट्रक, टेम्पो अशा गाडयांनी पुलाखालची जागा शाप भरून गेलेली असता। या पुलाखालची जागा अगदी अवदसा झाली असं म्हटला तरी त्या चुकीचा उचा नाही, पण आता नगरपंचायत शेवटच्या निर्णयापर्यंत इली असा। या पुलाखाली आता सुशोभीकरण करूचा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेश पारकरांनी ठरवल्याने ह्याच्यात बराच काय करूचा पारकर म्हणतात। त्याच्यामुळे पुलाखालची जागा मोकळो श्वास घेत अशी आशा कणकवलीकर करूक लागले असत। या उड्डाणपूल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणान बांधले नसला तरी पुलाखालची जागा काही वर्षांपूर्वी कणकवली नगरपंचायतीन सुशोभीकरणासाठी आपल्या ताब्यात घेतला, पण सुशोभीकरण आतापर्यंत काय होऊ शकला नाही। मग काय पुलाखाली लोका भाजी विकूक लागले, वेगवेगळी दुकानं थाटल्यानी गाडये चालवणाऱ्यांका वाटूक लागला की पुलाखालची जागा आमचे गाडये लावकच असा। त्या सगळ्यामुळे झाला असा की विद्रूप म्हणतात ना तशी गत झाली। म्हणानं जाता पुढे सरसावले असत कणकवलीचे नगराध्यक्ष संदेश पारकर। सुशोभीकरणाच्या अंतर्गत जे काही नॅशनल हायवेच्या माध्यमातून जे परवानगी मिळते ते परवानगी घेऊन त्या भागाचा विकास, त्या ब्रिजच्या खालचा जो भाग आहे त्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने विकास करण्याची एक भूमिका आम्ही सगळे नगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी ठरवलेली आहे। सुशोभीकरणात 40 कोटी लागतले, पण टप्प्याटप्प्यान पुलाखाली सगळा चकचकीत करतलव असा पारकर म्हणतात। सौंदर्यीकरण शहराचा करायचा आणि त्याच्यात हे सगळे गोष्टी त्या सगळ्या 1800 मीटरच्या ब्रिज मध्ये कसे काय त्या ठिकाणी निर्माण करता येतील आणि सगळे परवानगी घेऊन कसं करता येईल हा प्रयत्न त्या ठिकाणी राहावा। या पुलाखाली बाग सुद्धा होतली, वाचनालय बनवून साहित्यिक कट्टू सुद्धा केलो जातलो, एक छोटो स्टेज, बॅडमिंटनचो कोर्ट, अगदी योगानी ध्यान धारणा सुद्धा करता येऊ शकतात अशा गोष्टी करूचा पारकर म्हणतात। त्याच्यामध्ये एखादा योगा सेंटर होता, एक मेडिटेशन सेंटर होता, जे सगळे तरुणांचे जे सगळे स्पोर्ट्स जसे मुंबईमध्ये किंवा मोठ्या शहरांमध्ये ते याच्या नेटच्या खाली त्या ठिकाणी भरवतात अशा पद्धतीने बॅडमिंटन असतात, तायक्वांदो असतात, कबड्डी असतात, क्रिकेट असतात, फुटबॉल असतात, हे सगळे गेम ते सर आणू घेतात काय ह्यो एक त्याच्यात मधला प्रयत्न आणि म्हणून जवळजवळ 70 ते 80 कोटी रुपये या सगळा विकास करून पैसे लागतील। मग ते कसे पर्यटनाच्या माध्यमातून आणायचे काय, खायच्या वेगवेगळ्या योजनेतून आणू गावतात काय हो सगळं प्रयत्न या निमित्तानं राहतो आणि त्या ठिकाणी जर जागा नगरपालिकेच्या ताब्यात दिली असत तर त्याचा सदुपयोग होतो आणि काहीतरी कणकोलीकरांसाठी चांगली सोयी त्या सुविधा उपलब्ध होतो हो त्याच्यात प्रयत्न असत। शेवटी आपली कणकोली ह्या सगळ्यात महत्वाचा त्या डोक्यात ठेवून कणकोलीचा भला कसा होईल, कणकोलीचा विकास कसं होईल, सर्वांगीण शाश्वत विकास कसं होईल याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूया। विशेष म्हणजे लहान पोरांसाठी खेळा खास जागा असतली नि सेल्फी पॉइंट सुद्धा करूचा पारकर म्हणतात। आता ह्या सगळ्या कामाक 40 कोटी लागणार असले तरी 1.25 कोटी निधी मंजूर असाच, त्याच्यातनच लवकरच काम सुरू होणार असा। आता भालचंद्र महाराज नि स्वयंभूच्या आशीर्वादान एकदाचो मुहूर्त मिळू दे नि कामाक सुरुवात होऊन दे एवढीच आशा कणकवलीकर करतात। महामार्ग चौपदरीकरणामध्ये कणकवली शहरामध्ये ह्या उड्डाणपूल झाला त्याका आता जवळपास 5 वर्ष होऊन गेली असेल। मात्र या 5 वर्षामध्ये बघितला तर या उड्डाणपुलाखालची सगळीची जागा असा, मग ते भाजी विक्रेते असतील, वेगवेगळी दुकानं असतील, वेगवेगळ्या लावलेल्या गाडी असतील, या सगळ्यांनी ती व्यापलेली असतात। अगदी म्हणजे या पुलाखाली पाय सुद्धा ठेवून मिळत नाही अशी परिस्थिती असा, ज्याला विकृतीकरण म्हणतो अशी या पुलाची स्थिती निर्माण झालेली असा। गंमत म्हणजे साधारण 3 ते 4 वर्षापूर्वी 3-1 वर्षापूर्वी कणकवली नगरपंचायती महामार्ग प्राधिकरण करून या पुलाखालची जी जागा असा ती आपल्या ताब्यात घेतला, कारण या पूल बांधलेला असा महामार्ग प्राधिकरणात, पण कणकवली नगरपंचायतीने पुलाखालची जागा आपल्या ताब्यात घेतला त्यांच्याकडून। मग काय घेतलं होती ताब्यात, तर या पुलाच्या खाली मस्त असा सुशोभीकरण करायचा। मात्र या 3 वर्षामध्ये सुशोभीकरण काय होऊ शकलं नाही। त्याचा परिणाम एक झाला की पुलाखाली अतिक्रमण हे दिवसेंदिवस वाढतच चालला होता। मग त्याच्यात झाला काय, शेवटी लोकांही कंटाळू लागली। शेवटी कणकवली शहरामध्ये जे व्यापारी असत त्यांनी एकदा पालकमंत्री नितेश राणेंची भेट घेतली। मग नितेश राणेंच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली सगळ्या अधिकाऱ्यांची घेऊन। नितेश राणेंनी त्यावेळी आदेश दिल्यानी की ह्या पुलाखालचं सगळं अतिक्रमण असं तर हटवा। मग काय संबंधीचे काही विभाग असत ना त्यांची माणसं हळली आणि थोडीफार नाटक केल्यानी हे जे विक्रेते असत, भाजी विक्रेते, गाडीवाले, सगळ्यांना व्हायचं भूल दिलं नाही, पण ह्याचं अतिक्रमण काही हटू शकलं नाही। त्याचा परिणाम एकच झाला की पुलाखालचं अतिक्रमण दिवसेंदिवस आता वाढतच चाललं असा।
आणि ह्याच पार्श्वभूमीवरती कणकवली नगरपंचायती आता ह्या पुलाचं सुशोभीकरण करूचा जो निर्णय घेतलेला असा, जो निर्णय नक्कीच चांगला असा, लोकांना तो आवडलो असा. नगराध्यक्ष संदेश पारकर हे ते बोलले असो की या पुलाच्या खाली जॉगिंगचा ट्रॅक करणार, बॅडमिंटनचं कोर्ट करणार, अगदी वाचनालय सुद्धा उभारणार, अशा गोष्टी संदेश पारकर बोलले असो. हे गोष्टी आता लवकरात लवकर सत्यात उतरून दे आणि हे सगळ्या गोष्टी करूसाठी लवकरात लवकर एका मुहूर्त मिळवून दे, अशी आशा आता कणकवलीचे नागरिक करू लागले असो. कोकसात लाईव्ह साठी स्वप्नील वरवडेकर, कणकवली.